हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। आज करतोय आपण ज्ञान विज्ञान योग। कुमुद माताजी। येस माताजी। श्री भगवानुवाच मय्या सक्तमना पार्थ योगं युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु। श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन अभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकतील ते आता ऐक। हरे कृष्ण। आता इकडे कृष्णाने काय सांगितलंय हे खूप तत् शृणु। शृणु म्हणजे ऐक, म्हणजे जी आपली भक्ती चालू होते ती नेहमी ऐकण्याने चालू होते। आणि पुढे पुढे सुद्धा कृष्णाने सांगितलंय की आता मी जे काय सांगतोय ते तू ऐक। तर ऐकण्याला खूप महत्व दिलेलं आहे। तर आपण कोणाकडून ऐकलं पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे की जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत, जे शुद्ध भक्त आहे, यांनी लिहिलेलीच भगवद्गीता वाचली पाहिजे, त्यांची प्रवचने ऐकली पाहिजे। इतर कोणाचंही आपण ऐकलं म्हणजे ते ऐकणं कसं होईल, ज्याप्रमाणे तुम्ही एक साप असेल, सापानी दूध घेतलेलं आहे थोडस, तेच दूध आपण पिऊ का? नाही पिणार, त्यात विष असेल। त्याचप्रमाणे इतर जर तुम्ही दुसऱ्या कोणाचंही ऐकलं तर काय होतं, जणू काय आपल्या कानातून विष जातं आणि असलेली थोडीशी जी काय भक्ती आहे त्याचा सर्वनाश होतो। म्हणून ऐकणं हे खूप महत्वाचं आहे। आणि कोणाचं ऐकायचं आणि ऐकणं पहिल्यांदा आपण ऐकतो श्रवण, मग श्रवण जेव्हा आपण ऐकतो तेव्हा कीर्तन करायला लागतो। कीर्तन करायला लागल्यावर आपोआप स्मरण होतं। तर हे प्रल्हाद महाराजांनी श्रीमद भागवतम मध्ये 7व्या स्कंदामध्ये सांगितलंय की भक्ती जी आहे ती 9 प्रकाराने आपल्याला करता येते। तर ती भक्ती मी तो श्लोक म्हणून दाखवते, त्या श्लोकाचा अर्थ तुम्हाला संस्कृत मध्ये समजेल। श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पादसेवनं अर्चनं वंदनं दास्यं साख्यम आत्मनिवेदनम। म्हणजे पहिल्यांदा श्रवण, श्रवण नंतर कीर्तन, कीर्तन नंतर स्मरण करायचं, मग पाद सेवा, अर्चना, वंदनम, दास्य सेवा, साख्यम आणि आत्मनिवेदनम। म्हणजे या 9 प्रकाराने आपण
कृष्णाकडे जाऊ शकतो. हे सगळे 9 करू शकतो. कुठली एखादी सुद्धा आपण सेवा किंवा भक्ती करू शकतो. असं नाहीये की सगळं 9च्या 9 केले पाहिजे. पण श्रील प्रभुपाद म्हणतात श्रवणम, कीर्तनम आणि स्मरणम या कलियुगात हे या ज्या 3 भक्ती करण्यासाठी आपण या तिघांचा आधार घेऊ शकतो, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम. कारण ते खूप सोपं आहे. कलियुगात हे खूप ही पद्धत सोपी आहे. बरं, पाद सेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम हे कसं आहे, आपल्याला मंदिरात जायला पाहिजे, सेवा केली पाहिजे. हे बद्ध जीवाना हे अवघड जातं. पण श्रवणम, कीर्तनम, स्मरणम याला पटकन आपण हे करू शकतो. तर तत् शृणु हे खूप महत्वाचं आहे. जी भक्ती आहे ती करेक्ट प्रोसेस ऑफ हिअरिंग, कोणाचा, प्रामाणिक आध्यात्मिक गुरु यांचं आपण ऐकलं पाहिजे. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्ण. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखी काही जाणवायचे शिल्लक राहणार नाही. म्हणजे ज्ञान हे जे आहे हे कसं असलं पाहिजे की ते अभूतपूर्व असलं पाहिजे, की एकदा ते समजल्यावर आणि काहीही मिळवायचं शिल्लक राहिलं नाही पाहिजे. असं कृष्ण आपल्याला सांगतो की मी तुला असं ज्ञान सांगणार आहे. आता आपण बघूया कुठलं ते ज्ञान आहे. हरे कृष्ण. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यापैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. हरे कृष्ण. म्हणजे आता तुम्ही जनरल पब्लिक जर बघितलं असेल तर ते तुम्ही श्रीमद भागवतम मध्ये त्यांना द्विपद पशु म्हटलेलं आहे, की ते ॲनिमल लाईफ म्हणजे ते जणू काय पशुच आहे. ॲनिमल लाईफ त्यांचं ह्युमन लाईफ, त्यांना ह्युमन फॉर्म असतो पण ते पशुचं जीवन व्यतीत करत असतात. ते काय करत असतात, ते खूप खूप बिझी असतात. खाणं, पिणं, झोपणं, मैथून आणि रक्षण, स्वतःचं रक्षण करणं या गोष्टीमध्ये ते पूर्णपणे त्याच्यामध्ये ते एंगेज्ड असतात, त्याच्यामध्ये ते बिझी असतात. तर ही जी लोक आहेत ना, ही श्रीला प्रभुपाद लिहितात की ते काय करतायत, च्युइंग द चूड. च्युइंग द चूड म्हणजे काय, 84 लाख स्पीसीज मध्ये 84 लक्ष योन्यांमध्ये फिरल्यावर आपल्याला आज मनुष्य जन्म मिळालेला आहे, जो इतका दुर्लभ आहे. आणि आपण हे पशु जे काय करताय, इटिंग, स्लीपिंग, मेटिंग, डिफेंडिंग, तेच तर आपण करतोय का? एवढ्या 84 लक्ष योनीमध्ये फिरून आल्यानंतर आपण त्याच्यामध्येच अजून आहो. म्हणून च्युइंग द चूड म्हणजे गाय जेव्हा गवत खाते तेव्हा तिच्या पोटाचे 4 भाग असतात ना. एका भागामध्ये ती ते गवत खाल्लेलं ठेवते पटापट आणि नंतर निवांत बसलेली असताना तेच पोटातलं ती तोंडात आणते आणि परत खाते. आपण तेच करतोय ना, च्युइंग द चूड. मग इकडे ते उदाहरण दाखवायला त्यांनी एक हे सांगितलंय की इकडे बघा एक मॅरेथॉन दाखवलेली आहे आणि हजारो लोक मॅरेथॉन मध्ये भाग घेतात.
पण बरीच जण मध्ये कोणाचे पाय दुखतात, कोणाला चालवत नाही, ते थांबतात आणि इतर लोक पळत नाही, चालतात. मग शेवटी एखादाच माणूस, हजारोंमधला एखादा माणूस मॅरेथॉन मध्ये फर्स्ट पहिला म्हणजे लाईन क्रॉस करतो. तर तो जो माणूस आहे त्याची तुलना एका भक्ती योगी बरोबर केलेली आहे, की हजारो लोक भक्ती योग मध्ये जातात आणि सिरियस असतात की मी कोण आहे हा शोध घेतात. असे हजारो लोक जे शोध घ्यायला निघाले आहेत, त्यातले काही लोक थिअरॉटिकल नॉलेज घेतात, म्हणजे त्यांना ज्ञान मिळतं की मी हे शरीर नाही, मी हे आत्मा आहे. आणि अशी हजारो लोकांना ज्यांना ज्ञान मिळतं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, अशा हजारो लोकांमध्ये एखादाच कृष्णाला तत्वतः ओळखू शकतो. तर इकडे ते सांगायचा प्रयत्न केलेला आहे की कृष्णाला जाणणं सोपं नाही, आपल्याला कष्ट करावे लागतात. आणि मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलंय 2 गोष्टी भक्तीमधल्या खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे कृष्णाचे जे शुद्ध भक्त आहेत त्यांना आनंद, समाधान द्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या कोणाला कृष्णाबद्दल माहित नाहीये त्यांना माहिती द्यायची आणि त्यांना कृष्णाच्या कमल चरणापर्यंत आणायचं. आता आपण काही इतके मोठे भक्त नाही की आपण त्यांना कृष्णापर्यंत घेऊन जाऊ शकतो, पण आपण छोट्या छोट्या गोष्टी करू शकतो. आपण आता ही लिंक जी आमची आहे तुम्ही फॉरवर्ड करू शकता, तुम्ही सांगू शकता. जर तुम्हाला हा उपक्रम आवडलेला आहे तर तुम्ही सांगू शकता की बाबा हा असा असा आहे. हरे कृष्ण. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यमे भिन्ना प्रकृतिरष्टधा. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. आता कृष्ण सांगतोय की आपण त्याला कुठे कुठे बघू शकू. आणि आपल्याला तो सांगतोय की तुम्हाला माझी एकसारखी आठवण आली पाहिजे, तुम्हाला माझं स्मरण राहिलं पाहिजे. आता समजा जर एखादा खूप श्रीमंत माणूस आहे आणि त्यांनी मोठा बंगला बांधला, मग त्या बंगल्याकडे बघितल्यावर आपल्याला त्या माणसाची आठवण येते ना सहजतेने, की अरे हा या माणसाचा बंगला आहे, किंवा हा माझ्या मित्राचा बंगला आहे, किंवा हा माझ्या नातेवाईकांचा एवढा मोठा बंगला आहे. म्हणजे तो जो बंगला झाला ती त्या माणसाचीच एक शक्ती झाली, बाह्य शक्ती, एक्सटर्नल एनर्जी झाली. त्यांनी अनेक वर्ष नोकरी केलेली आहे, पैसे मिळवलेले आहेत आणि ते सगळे पैसे त्या घरामध्ये इन्व्हेस्ट केले, म्हणजे ती त्याची एनर्जी झाली. त्याचप्रमाणे कृष्णाच्या 8 भिन्न शक्त्या आहेत. त्या कोणत्या? पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार. म्हणजे आपलं जे मन आहे, बुद्धी आहे, अहंकार आहे, हे सुद्धा हे कृष्णापासून आलेलं आहे, हे कृष्णाच आहे. आणि जेव्हा आपण पृथ्वीकडे बघतो, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या एक सुंदर मोठं घर बघितल्यावर लगेच आपण म्हणतो अरे हे अमक्या अमक्या बिझनेसमॅनचं घर आहे किंवा हे माझ्या मित्राचं घर आहे. त्याचप्रमाणे पृथ्वी, प्राणी, अग्नी, वायू, आकाश यांच्याकडे बघून सुद्धा आपल्याला कृष्णाची आठवण आली पाहिजे. आता कृष्ण आपल्याला आणि त्याच्या शक्त्यांबद्दल सांगणार आहे. कुमुद माताजी. महाभाव अर्जुना, या व्यतिरिक्त महाबाहो अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी अपरा प्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनाचा उपभोग घेतात. हरे कृष्ण.
म्हणजे आता इकडे कृष्णाने सांगितलंय, जसं आपण लहान मुलांना शिकवतो ना की जे सजीव असतात त्यांचे दोन भाग असतात, एक पशु, एक वृक्ष. म्हणजे असं लहान मुलांना शिकवतात ना क्लासिफिकेशन, किंवा लिव्हिंग थिंग्स, नॉन लिव्हिंग थिंग्स. त्याप्रमाणे कृष्ण आपल्याला इकडे सांगतोय की माझ्या दोन शक्त्या आहेत, एक पराशक्ती आणि एक अपराशक्ती. आता सोपं करून तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न करते. पराशक्ती म्हणजे की जे काय सजीव आहे ते, म्हणजे सगळे प्राणी तुम्हाला इकडे दिसतायत, देव देवता, हे जे सगळे आहे यांना कृष्णाची पराशक्ती म्हटलेलं आहे बरं का. आणि अपराशक्ती म्हणजे जे काय सगळं निर्जीव आहे. आवाज येतोय का कोणाच्या तरी? हा, जी अपराशक्ती आहे म्हणजे जे काय सगळं नॉन लिव्हिंग किंवा ज्याच्यामध्ये काही हालचाल होत नाही, निर्जीव आहे. उदाहरणार्थ मोठे पर्वत, वृक्ष, किंवा म्हणजे ज्यांना हालचाल करायला येत नाही. आता असं बघायला गेलं तर कृष्ण भावना भावी जनामध्ये असं आपण कधीच म्हणत नाही की पर्वत जो आहे तोही सजीवच असतो, आपण असं म्हणत नाही तो निर्जीव आहे. पण हे समजण्यासाठी मी तुम्हाला सांगते बरं का. किंवा नदी, हे सगळे आपण म्हणतो की निर्जीव आहे. तर ही जी या ज्या गोष्टी झाल्या त्यांना आपण म्हणतो अपराशक्ती. तर त्यांना अपरा किंवा इन्फिरियर का म्हटलेलं आहे? कारण पराशक्ती म्हणजे हे जे तुम्हाला सजीव, पशु, पक्षी, मानव, देव, देवता दिसतात, ते काय करतात? अपराशक्तीचा वापर करतात, अपराशक्तीवर स्वामित्व दाखवतात. मग ते कसं दाखवतात? आता बघा, आपण झाडं तोडतो किंवा डोंगर फोडतो, त्यांच्यापासून दगड घेतो, किंवा झाडांपासून आपण टेबल, खुर्च्या तयार करतो, घर बांधतो. एखादी मुंगी सुद्धा असेल तर ती सुद्धा मातीचा वापर करून किती सुंदर वारूळ बांधते. तर जी पराशक्ती आहे ती अपराशक्तीचा वापर करते. म्हणून हे जे प्राणी, पशु, पक्षी आहेत त्यांना परा किंवा सुपिरियर म्हटलेलं आहे. आणि बाकी जसं पृथ्वी, पर्वत, नद्या यांना अपरा म्हटलेलं आहे. कुमुद माताजी. येस. सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्ती मध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे यांचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही मीच आहे, हे निश्चितपणे जाण. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे काय कृष्णाने सांगितलंय? मी सर्वांचा निर्माता आहे बरं का. इकडे कृष्णाने सांगितलंय आय एम द क्रिएटर. आणि इकडे काय सांगितलंय की माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. हे कृष्ण आपल्याला सांगतोय. आपल्या सनातन धर्मामध्ये सांगितलेलं आहे की कृष्ण हा सर्वश्रेष्ठ आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितलंय, वेदांमध्ये सांगितलेलं आहे, आणि हे परत परत कृष्ण आपल्याला सांगणार आहे पुढे पुढे. आणि ज्याप्रमाणे मोत्याची माळ असते आणि आपल्याला वरून मोती दिसतात, पण त्याचा जो धागा ज्यांनी त्या
मोत्यांना बांधलेला आहे किंवा मोत्यांचा आधार आहे तो धागा दिसत नाही. त्याचप्रमाणे इकडे आपण ओळखायचं की कृष्ण सर्व सृष्टीचा आधार आहे, त्यांनी सृष्टी निर्माण केलेली आहे. तर इकडे आता हे परत 15व्या अध्यायामध्ये येईल की एवढे जड म्हणजे प्लॅनेट्स आहेत. प्लॅनेट्सला मराठीत काय म्हणतात मला पटकन शब्द येत नाहीये. तर जे ज्युपिटर, सॅटर्न जे आहेत एवढे मोठे प्लॅनेट्स ते त्यांच्याच जागेवर त्यांच्याच ऑर्बिटमध्ये ते फिरत असतात. तर ते कसं काय हे 15व्या अध्यायात कृष्णाने सांगितलेलं आहे. तर इकडे सांगितलंय की या सर्वांचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रसोऽहमत्सु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दखे पौरुषं ऋषु. हे कौन्तेय, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे. आता इकडे सांगितलंय पाण्यामधील रस मी आहे. म्हणजे रस म्हणजे इकडे टेस्ट. आय एम द टेस्ट इन वॉटर. पण मला आता तुम्ही सांगा, तुम्ही पाणी जेव्हा पिता पाण्याला चव असते का अशी काही? अनम्यूट करा. असते ना, पाण्याला चव असते चव. असते. नदीचं पाणी गोड लागतं, समुद्राचं पाणी खारट असतं. बरं, पण ते झालं नदीचं पाणी. पण ऍज सच पाण्याला अशी काही चव नसते. म्हणजे ते पाणीच असतं. त्याच्यात आपण काहीतरी घातलं, मीठ साखर घातलं की मग पाण्याला चव येते. तर आता इकडे का सांगितलं असं कृष्णाने की पाण्यामधील रस किंवा पाण्यामधील जी चव आहे, आय एम द टेस्ट इन वॉटर असं का म्हटलंय? कारण बघा, आता तुम्ही कुठलाही सॉलिड पदार्थ घ्या. आता तांदूळ घ्या. जर तुम्ही तांदूळ नुसता खाल्ला तर न शिजवता, तर त्याला काही चव असते का? नाही. किंवा तुरीची डाळ, गहू तुम्ही न शिजवता नुसतं ते खाल्लं तर त्याला काहीच चव नसते. पण जेव्हा आपण पाणी वापरतो आणि शिजवतो तांदूळ किंवा तुरीची डाळ किंवा पीठ मळतो आणि त्याच्या पोळ्या करतो, तेव्हा प्रत्येकाला एक डिस्टिंक्ट चव येते. तर ती चव कोण देतं? तर पाणी. म्हणून कृष्णाने सांगितलंय की की आय एम द टेस्ट इन वॉटर. पाण्यामधील रस मी आहे. आणि तोपर्यंत कुठलंही सॉलिड असेल त्याला चव येत नाही जोपर्यंत त्यात आपण पाणी घालत नाही. बरं का? चंद्र आणि सूर्यांचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे. आता तुम्ही मला कोणी हात वर करून सांगू शकता का की कुठले मंत्र ओमनी चालू होतात? आता जी प्रत्येक मंत्र ओमनी सुरू होतो. बरं, मंगला माताजी बोला. मनीषा जोशी. सर्व सूर्य नमस्कार ओमनी सुरुवात होते. सूर्य नमस्काराची नावं सगळी ओमकारनी. आणि कितीतरी मंत्र आहेत सांगा. गायत्री मंत्र आहे. बरोबर. ओम भूर्भुवः स्वहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. आणि बहुतेक सगळेच मंत्र हे ओंकार. ओम नमः शिवाय. ओम नमो वासुदेवाय. ओम गंग गणपते नमः. गणपतये नमः. तर अनेक मंत्र आहेत की जे सुरुवात काय होते त्यांची ओम नी सुरुवात होते. तर ते ओम काय दर्शवतं? तिकडे ओमचा अर्थ कृष्ण आहे
आणि कृष्ण त्याची सुपिरियरिटी दाखवतोय की आय एम सुपिरियर टू एव्हरीवन, की मी सर्वश्रेष्ठ आहे. पहिल्यांदा माझं नाव आणि मग त्या देवतेचं नाव. आलं लक्षात तुम्हाला की मी श्रेष्ठ आहे, आय एम सुप्रीम. म्हणून प्रत्येक मंत्र जो आहे तो ओमनी चालू होतो. आता हे जे आहे पहिले 5 कुमुद माताजी वाचता, पण असं वाचता, पाण्यामधली चव मी आहे, चंद्र सूर्यातला प्रकाश मी आहे. पहिले इथपर्यंत वाचा, पृथ्वीपर्यंत. पाण्यामधली चव मी आहे, सूर्य आणि चंद्राचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्र मधील ओम मी आहे, आकाशामध्ये शब्द मी आहे, मनुष्याचं सामर्थ्य मी आहे, पृथ्वीमधली आद्य सुगंध मी आहे. हरे कृष्ण. म्हणजे हे आता तुम्ही नंतर शांतपणे भगवद्गीता जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला हे टेबल दिसेल किंवा मी PDF पाठवीन, तेव्हा तुम्ही वाचू शकता. हरे कृष्ण माताजी. कुमुद माताजी. येस माताजी. सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणाच्या अधीनही, उलट तेच माझ्या अधीन आहे. म्हणजे कृष्ण काय सांगतो, जी त्रिगुणात्मक शक्ती आहे, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, हे जे 3 गुण आहेत ते मीच निर्माण केलेले आहेत. आणि तरी देखील मी स्वतंत्र आहे आणि मी कुठल्याही गुणाच्या अधीन नाहीये. आता हे समजायला श्रील प्रभुपाद आपल्याला उदाहरण देतात की एखादा खूप मोठा बिझनेसमॅन असेल आणि त्याचं अक्रॉस द ग्लोब, पूर्ण जगभर त्याचा बिझनेस चालू आहे. आता हा माणूस कुठेतरी आपण समजूया की तो मुंबईमध्ये आहे, पण अमेरिकेमध्ये सुद्धा त्याचा बिझनेस हा चालू आहे. नुसतं जरी त्यांनी एक मेसेज पाठवला की काय करायचं आहे किंवा एक त्यांनी फॅक्स पाठवलं तरी त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याचा बिझनेस चालू राहतो. म्हणजे जरी ते तिकडे नसले, म्हणजे जरी ते त्या अमेरिकेत नसले, इंडियामध्ये आहे, तरी काही फरक पडत नाही. इंडिपेंडेंटली त्यांचा बिझनेस चालूच राहतो. त्याचप्रमाणे हे जे 3 गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, हे कृष्णाचेच आहेत आणि कृष्णाच्या आदेशाप्रमाणे काम करतात आणि कृष्ण स्वतंत्र आहे. उलट हे 3 गुण कृष्णाच्या अधीन आहेत. जसं तो बिझनेस आहे, तो त्या बिझनेसमॅनच्या आदेशाखाली चालतो, त्याच्या हातात आहे. तो तिकडे असला अमेरिकेत किंवा नसला, त्याचा बिझनेस चालूच राहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणाच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहे. मी सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे. माझे स्वरूप जाणत नाही. आता हे जे 3 गुण आहेत ना, त्या 3ही गुणामुळे आपण भ्रमित झालेलो असतो. आता हे सांगायला श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की एक राज्य आहे आणि त्या राज्यामध्ये एक जेल आहे.
एक कारागृह आहे आणि त्या जेलमध्ये आपल्याला माहिती आहे की फक्त जे लोक गुन्हेगार आहेत, जे ज्यांनी काही चोरी केली आहे, असे जे गुन्हेगार लोक आहेत त्यांनाच त्या तुरुंगामध्ये घेऊन जातात. आता एक दिवस आणि त्याच्यामुळे त्या तुरुंगांना काय वाटतं की इकडे जो माणूस येतो तो एक चोरच आहे, त्यांनी कुठला तरी गुन्हा केलेला आहे. आता मला सांगा, तुम्ही आणि मी आपण कधीतरी जाऊ का तुरुंगामध्ये गप्पा मारायला किंवा बघायला कसा तुरुंग आहे, किंवा जरा चल आपण तिकडे फिरायला जाऊया, आपण जाऊ का? नाही, कधीच जाणार नाही ना आपण. तर त्या तुरुंगात असलेल्या लोकांना सवय असते, कोण इकडे येतोय तो सुद्धा एक गुन्हेगार आहे. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की एका राजाला जर वाटलं की मी आज जातो आणि कशी तुरुंगामध्ये व्यवस्था ठेवली आहे त्या गुन्हेगारांची ते बघतो, म्हणून तो राजा जातो. तर त्या सर्व कैद्यांना काय वाटतं की हा जो राजा आलेला आहे हा सुद्धा आता कैदीच होणार आहे, हा गुन्हेगार आहे, अशा तऱ्हेने ते त्याला बघतात. आपलं सुद्धा तसंच झालेलं आहे. या 3 रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण या गुणामध्ये आपण बद्ध झाल्यामुळे आपण त्या तुरुंगातल्या जे इनमेट्स आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांच्यासारखाच आपल्यालाही असंच वाटतं. आपण ओळखू शकत नाही की कृष्ण हा क्रिएटर आहे, त्यांनी आपल्याला निर्माण केलेलं आहे, ही रियालिटी आहे. पण आपण तसं न समजता आपण काय म्हणतो की कृष्ण हा आपल्यासारखाच आहे, असं होतं. तर आपण त्याला समजू शकत नाही. या 3 गुणांच्या आपण बंधनात किंवा आपण बद्ध झालेला असतो या 3 गुणात. कुमुद माताजी, माताजी प्रश्न विचारायचा होता, विचारू का? विचारा. माताजी, गीतेमध्ये सांगितलेलं आहे की श्रीकृष्ण सर्व काही आहे, परंतु जसं की आपण ते सप्तशती अध्याय वाचला तर त्याच्यामध्ये म्हणता की दुर्गा देवी सर्व काही आहे. बरं, हे मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. 7.23 मध्ये ते येतंय, मी सांगेन तुम्हाला. बरं. दैवी येषा गणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहे ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जाते. आता इकडे कृष्ण आपल्याला गॅरंटी देतोय की जर तुम्ही माझ्याकडे शरण आलात तर नक्कीच तुम्ही ही जी माझी माया आहे या मायेला तुम्ही ओलांडू शकता. आणि या ज्या 8 भिन्न प्रकृत्या आहेत ना, तर पृथ्वी, अग्नी, वायू हे सगळं सांगितलेलं आहे कृष्णाने. तसंच ही जी त्रिगुणात्मक शक्ती आहे ही सुद्धा कृष्णाची एक शक्ती आहे, बरं का. आता हे जे मी तुम्हाला सांगितलं पृथ्वी, आकाश, वायू, अग्नी, समजा जर तुम्ही कधी हिमालयामध्ये गेला किंवा असं कुठेही ट्रेकिंगला एखाद्या डोंगरावर गेला तर खरोखरच हे जे रुद्र रूप आहे ना निसर्गाचं, हे बघूनच भयभीत व्हायला होतं. तर ही जी कृष्णाची माया शक्ती आहे ती सुद्धा कृष्णा इतकीच पॉवरफुल आहे आणि आपण तिच्या बरोबर कधीच जिंकू शकत नाही. ज्याप्रमाणे एका महासागरामध्ये एखादा माणूस बुडाला आणि त्याला कितीही चांगलं पोहता येत असेल तर मला सांगा, तो आता समजा जर अटलांटिक किंवा पॅसिफिक ओशन मध्ये आहे, असा बुडतोय, तर त्याचे काय चान्सेस आहेत सर्व्हायव्हलचे, सांगा मला. खूप कमी आहेत चान्सेस. खूप कमी कमी आहेत.
करेक्ट. जरी त्याला पोहता आलं तरी चान्सेस ऑफ सर्वायवल तुम्ही असं म्हणू शकता नियरली 0%. त्याचप्रमाणे आपलं असतं. म्हणून हा जो सागर आहे ना, ही जी भौतिक प्रकृती आहे किंवा भौतिकामध्ये आपण आहोत त्याला भवसागर म्हटलेलं आहे बरं का. सागरासारखंच हा सुद्धा भवसागर अतिशय दुस्तर आहे. मग कृष्णाने आपल्याला सांगितलंय की तुम्ही मला शरण या. तुम्ही जेव्हा मला शरण याल तेव्हा पर्सनली मी येऊन तुम्हाला इकडनं घेऊन जाईन. पर्सनली मी तुम्हाला मदत करेन. तर इकडे तुम्ही चित्र बघताय ना की कृष्ण हा स्वतः हे त्यांचं वाहन गरुड याच्यावर बसून आपल्या भक्ताचे प्राण वाचवायला आलेला आहे. तर कृष्ण आपल्याला ही गॅरंटी देतो. आणि हे समजावून सांगायला मी एक छोटं उदाहरण देते की दोन मित्र असतात. एक खूप श्रीमंत असतो, एक गरीब असतो. आणि एकदा तो जो श्रीमंत मित्र असतो तो आपल्या दुसऱ्या मित्राला, गरीब मित्राला सांगतो माझ्या घरी ये तू आज संध्याकाळी. आणि तो जातो. आता हा श्रीमंत मुलगा मोठ्या बंगल्यात राहत असतो. बाहेर मोठं गेट असतं, सिक्युरिटी असते आणि बाहेर लिहिलेलं असतं बिवेअर ऑफ डॉग्स. आणि हा मुलगा तिकडे जातो आणि बघतो तर मोठा अक्राळ विक्राळ कुत्रा आहे आणि जोर जोरात भुंकतोय. आता जायचं कसं आपण आतमध्ये. तर तो आतमध्ये जाण्यासाठी जर असं डोकं आत घालतो तर तितक्यात तो कुत्रा धावून येतो आणि एवढा भुंकतो की हा परत बाहेर जातो. तर थोड्या वेळ वाट बघतो की कुत्रा जाईल का आत. तो कुत्रा तिकडेच गेटकडेच आता थांबलेला आहे. मग तो मित्र काय करतो, आपल्या श्रीमंत मित्राला फोन करतो आणि बोलवतो. आणि तो येतो. तो म्हणतो ये ना आत. तर तो सांगतो अरे बघ तुझा कुत्रा आहे. तर तो बाल्कनी मधून त्या कुत्र्याचं नाव घेतो आणि म्हणतो सिट डाऊन. खाली बसतो. आणि मग तो त्याच्या मित्राला सांगतो आता दार उघड आणि ये. तर तो दार उघडतो, येतो आणि बघतो तर काय, तो कुत्रा असा बसलेला आहे, त्याचं डोकं खाली. डोळ्यांनी तो त्या मित्राकडे ज्याच्यावर तो एवढा भुंकत होता त्याच्याकडे आता बघतही नाही. हीच स्थिती होते जेव्हा आपण कृष्णाशी कनेक्टेड राहतो तेव्हा माया आपल्याला काहीही करू शकत नाही. आणि इकडे कृष्ण तेच सांगतोय. म्हणून मी तुम्हाला शेवटी सांगते ना, हरे कृष्ण म्हणताना हात वर करा. तर तो हात वर करण्याच्या पाठीमागे काय आहे की आपण भवसागरात आहोत. आपण बुडतोय आणि आपण कृष्णाला हात वर करतोय आणि त्याचं नाव घेतोय. ज्याप्रमाणे आपण खरोखर सागरात बुडताना कोणाला तरी जोरात ओरडू मला वाचवा तेव्हा आपण हात वर करतो, त्याचप्रमाणे या भवसागरामध्ये आपण शेवटी जेव्हा मंत्र म्हणतो ना तेव्हा प्रथा आहे हात वर करायची आणि हरे कृष्ण म्हणायची. तर इकडे कृष्णाची माया जी आहे ती त्याच्या इतकीच शक्तिमान आहे. जर तिला ओलांडायचं असेल तर एकच मार्ग आहे की आपल्याला शरण गेलं पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नमां दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमः मायया प्रत्यज्ञानाः आसुरं भावम् आश्रिताः. जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहे, नराधम आहे, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात ते मला शरण येत नाही. हरे कृष्ण. आता कृष्ण पहिल्यांदा कृष्णाने सांगितलं की मला शरण आलं पाहिजे. आता कृष्ण पहिल्यांदा आपल्याला सांगतोय की कोण 4 माणसं त्याला शरण जात नाही. मग कृष्ण सांगणार आहे कोण 4 माणसं मला शरण येतात. तर आता इकडे सांगितलेलं आहे कृष्णाने की जे अत्यंत मूर्ख आहेत ते कृष्णाला शरण जात नाही. मूर्ख म्हणजे अज्ञानी, त्यांना ज्ञानच नाहीये. जे दुष्ट आहेत म्हणजे जे
कृष्णाने सांगितलेलं ऐकत नाही किंवा ज्यांचा विश्वास नाहीये, जे नराधम आहे. नराधम म्हणजे जे खूप पापी आहेत, ज्यांनी खूप पाप कर्म केलेली आहेत, ही लोक निश्चितच कृष्णाकडे जात नाही. ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झालेले आहे, म्हणजे ते पूर्ण मायेच्या अधीन आहेत, त्यांना खूप इच्छा आहेत, खूप त्यांना मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, त्यांना खूप माया असल्यावर आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. आणि जे ज्यांची असुरांसारखी नास्तिक प्रवृत्ती असते, म्हणजे असुर लोक काय म्हणतात की कृष्ण नाहीच आहे, की हे जग जे आहे हे याचं जे बेसिस आहे ते म्हणजे सायन्स, कृष्ण नाहीये असं ते सांगतात. तर अशी जी लोक आहेत ते कृष्णाला कधीच शरण जात नाही. आता इकडे त्यांनी यांचं एक उदाहरण दिलंय. जी लोक अत्यंत मूर्ख आहेत, म्हणजे त्यांनी एका गाढवाचं उदाहरण दिलंय. या गाढवाला माहित नाहीये की त्याला काय वाटतं, मी माझ्या मालकाचं काम केलं, ओझी घेऊन गेलो की मला 2 घास खायला मिळते. त्याला माहिती नाहीये पर्वत पर्वत असे पृथ्वीवर आहे, जिकडे त्याला फुकट सुंदर हिरवं लुसलुशीत गवत मिळेल. हे त्याला माहीतच नाहीये. हे काय झालं, अज्ञान झालं. कधी कधी आपण पण या गाढवासारखे असतो. आपण काम करतो, पण आपल्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी आपण काही वेळ ठेवत नाही, वर्कहॉलिक होतो आपण, बरं का. मग इकडे त्यांनी उदाहरण दिलेले नराधम, हे चैतन्य चरितामृतातली गोष्ट आहे की हे 2 जगाई आणि मदाई हे 2 भाऊ असतात. ते अत्यंत पापी असतात. ते दारू पितात, लोकांना लुटतात, बायकांच्या पाठीमागे जातात. त्यांनी इतके पाप कर्म केलेले असतात की चित्रगुप्त जो यमराजाचा सेक्रेटरी असतो, त्याच्याकडे पेपर आणि शाई संपते, म्हणजे इतके पाप कर्म त्यांनी केलेले असतात. तर या दोघांना चैतन्य महाप्रभू त्यांच्या कृपेमुळे त्यांना मुक्त करतात. पण हे जे असे जे नराधम असतात ते कृष्णाकडे जाऊ शकत नाही. ही गोष्ट मग मी नंतर सांगेन तुम्हाला. आणि हा इकडे त्यांनी दाखवलाय रावण. तर त्याला काय हवं असतं, तो खूप तपस्या करतो, हजारो वर्ष तपश्चर्या करतो. का तपश्चर्या करतो? कारण त्याला स्वर्गात त्याला 3 लोकांचा अधिपती व्हायचं असतं. त्याला स्वर्गात जाण्यासाठी एक स्टेअरकेस, एक शिडी बांधायची असते. तर अशी जी लोक असतात ते काय म्हणतात, मी माझ्या बळावर सगळं करू शकतो. ही आसुरी प्रवृत्ती आहे. ते कंट्रोलरशिप स्वतःकडे ठेवतात. ते मानत नाही की कृष्ण हा सुप्रीम कंट्रोलर आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासुरार्थार्थी ज्ञानीच्या भरतर्षभ. हे भरत श्रेष्ठ अर्जुना, 4 प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करू लागतात. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. हरे कृष्ण. तर आता कुठले 4 जण भक्त कृष्णाकडे जातात हे महत्वाचं आहे. क्विज मध्ये येऊ शकतं की जे आर्त असतात, संकटात सापडलेले असतात, दुःखी असतात, ज्यांना संपत्ती हवी असते, अर्थार्थी,
जे जिज्ञासू असतात. जिज्ञासू म्हणजे काय, आता समजा जर काही लोक कीर्तन करत करत रस्त्यावरून चालले आणि आपल्याला दिसतात वा हे किती आनंदी आहे, हे कुठे जातात आणि इतके तासन तास कीर्तनात कसे काय रंगतात. मग आपण त्या एखाद्या माणसाला विचारतो की हे तुम्ही काय करता आणि इतके आनंदी कसे दिसता. मग तो आपल्याला भक्त सांगेल की तुम्ही आमच्या मंदिरात याल का, दर रविवारी आमच्या मंदिरामध्ये आम्ही भगवद्गीता सांगतो आणि प्रसाद खाऊन मगच घरी जा. मग कुतूहलाने आपण जातो तिकडे आणि आपण तिकडे बसतो, कृष्ण कोण आहे हे ऐकतो. याला म्हणतात जिज्ञासू. आउट ऑफ क्युरिओसिटी आपण जातो. आणि ज्ञानी, ज्ञानी म्हणजे कोण असतो की जो खरोखर कृष्णाकडे जातो, कृष्णा मला ज्ञान दे. आता आपण बघूया की या 4 भक्तांपैकी कृष्णाला कोण आवडतं. आता मला हात वर करा आणि सांगा की इकडे गजेंद्रचा पाय एका मगरीने पकडलाय, तर हा कुठला भक्त आहे. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू की ज्ञानी. हात वर करा सरला माताजी. अर्थ. आर्त. आर्त. आता आणि दुसरं कोणीतरी मला सांगा, द्रौपदीचं वस्त्रहरण चाललंय, मग तिने बरोबर ती आर्त. मग आता इकडे नैमिष अरण्यामध्ये अनेक अनेक ऋषी जे आहेत ते जमलेले आहेत, तर हे कुठले भक्त. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू की ज्ञानी. जिज्ञासू. करेक्ट, जिज्ञासू. त्यांना कृष्णाबद्दल ऐकायचंय की कृष्ण कोण आहे हे ते ऐकताय. आणि हा परीक्षित, हे परीक्षित महाराज आहेत. हे कोण आहेत, जिज्ञासू की ज्ञानी. ज्ञानी. ज्ञानी आहेत. नाही, ते सुद्धा जिज्ञासू आहे. त्यांना ऐकायचंय की आता माझी ड्युटी काय आहे, आता मी 7 दिवसच जगणार आहे, अच्छा. आता माझी ड्युटी काय आहे आणि ही ड्युटी केल्यानंतर मला काय मिळणार आहे, ही जिज्ञासा आहे. आणि हे जे इकडे त्यांनी दाखवलेले आहे हे व्यासदेव आहे आणि ही त्यांची पत्नी आहे. तर जेव्हा व्यासदेव त्यांच्या पत्नीला भागवत कथा सांगत होते, तेव्हा त्यांच्या पत्नीच्या गर्भामध्ये शुकदेव गोस्वामी होते, म्हणजे व्यासदेवांचे पुत्र. त्यांनी संपूर्ण भागवत कथा आपल्या वडिलांनी सांगितलेली ऐकली आणि मग त्यांनी विचार केला की आता मला जन्म घ्यायचा नाही, हे जे भौतिक जग आहे ते खूप धोकादायक आहे, म्हणून मी जन्म घेणार नाही. असं म्हणून ते 16 वर्ष त्यांच्या मातेच्या गर्भात राहिले. मग व्यासदेवानी कृष्णाला विनंती केली की तुम्ही येऊन माझ्या पुत्राला जन्म घ्यायला सांगा. मग कृष्ण स्वतः आले आणि त्यांनी शुकदेव गोस्वामींना विनंती केली आणि मग ते शुकदेव गोस्वामींनी जन्म घेतला. आणि जन्म घेतल्या घेतल्या ते घरी 1 मिनिट सुद्धा थांबले नाही. आपले आई वडील कोण बघायला ते त्वरित घर सोडून जंगलात गेले. ते कोण होते, ते ज्ञानी होते. त्यांना माहित होतं की मी घरी अडकलो तर मी आईच्या प्रेमात, वडिलांच्या प्रेमात अडकीन, पण खरं माझं प्रेम कोणावर पाहिजे, हा मनुष्य जन्म कशासाठी आहे, कृष्ण प्राप्तीसाठी आहे. हे ते ज्ञानी होते. हे जाणून ते लगेच घर सोडून गेले. मग आता इकडे ध्रुव महाराज आणि इकडे प्रभू रामचंद्र आणि सुग्रीवाला त्याचं गेलेलं राज्य हवं होतं म्हणून अर्थार्थी. आणि ध्रुव महाराज त्याच्या आईनी, सावत्र आईनी त्याचा अपमान केला होता, म्हणून तो घर सोडून आला होता आणि त्याला त्याच्या वडिलांपेक्षा
खूप मोठं राज्य हवं होतं, म्हणून तो सुद्धा अर्थार्थी होता. तर आपण कृष्णाकडे कसेही जरी गेलो तरी मग शेवटी मात्र आपण शुद्ध भक्त होतो. तर ध्रुव किंवा सुग्रीव पहिल्यांदा ते गेले होते का? कारण त्यांना काहीतरी इच्छा होती, त्यांना संपत्ती पाहिजे होती, मोठं राज्य पाहिजे होतं. पण नंतर ध्रुव महाराज हे कृष्णाचे शुद्ध भक्त झाले. आता कृष्ण आपल्याला सांगतायत की त्याला कोण आवडतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे कृष्ण माताजी प्लीज आपल्याला आपला माईक म्यूट ठेवा प्लीज. हरे कृष्ण माताजी. माताजी प्लीज आपला माईक म्यूट ठेवा. ओके. यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो तो श्रेष्ठ, कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो पण मला प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण सांगतो की ज्याला ज्ञान आहे तो मला खूप आवडतो. इतर जे भक्त आहेत, जे अर्थार्थी आहेत, जे आर्त आहेत, आता काही लोकांना ते संकटात असतात, ते सांगतात कृष्णा मला अमकी अमकी गोष्ट दे, मला संकटातून सोडव. संकटातून सोडवल्यावर ते कृष्णाला विसरतात. काही जणांना पैसे हवे असतात, कृष्ण त्यांना संपत्ती देतो, संपत्ती मिळाल्यावर ते कृष्णाला विसरतात. काही जिज्ञासू असतात, ते त्यांची क्युरिओसिटी संपली किंवा त्यांची जिज्ञासा मिटली किंवा ते कृष्णाकडे जात नाही. पण जो ज्ञानामध्ये स्थिर असतो तो कृष्णाला कधीच सोडत नाही, कारण त्यांना माहित असतं माझं रिलेशन कृष्णाबरोबर काय आहे. हे एका जन्मासाठी नाहीये, हे माझं जे नातं कृष्णाबरोबर आहे ते शाश्वत आहे आणि तो कृष्णाला कधीच सोडत नाही. हरे कृष्णा. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मा प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अनेकानेक जन्मानं आणि मृत्यूनंतर झाल्या वास्तविक ज्ञान होतोय तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टीचा कारणाचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. हरे कृष्ण. म्हणजे कोण कृष्णाला शरण जाऊ शकतं? ज्याला वास्तविक ज्ञान असतं, बरं का. आणि कृष्णाकडे जाणं इतकं सोपं नाहीये. इकडे म्हटलंय अनेक जन्म मृत्यू नंतर आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. म्हणजे आता तुम्ही आलेला आहात कृष्णाकडे, तर तुम्ही असं समजू नका की मी अशीच इकडे आले, कोणीतरी मला लिंक पाठवली आणि मी क्लासला आले, असं नाहीये. हे तुमच्यावर खरोखरच कृष्णाची कृपा झालेली आहे आणि तुम्ही इकडे आला आहात. कुमुद माताजी. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवताचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. एक मिनिट. आपलं हे राहिलं होतं, चुकून मी पुढच्या स्लाइडवर गेले. ओके माताजी, हरकत मी करते. ज्याचे ज्ञान भौतिक कामनाने हिरवलेले आहेत ते अन्य देवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर
मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. हे कृष्ण. आता कृष्ण सांगतोय मला शरण या, पण प्रत्येक जण कृष्णाला शरण जाऊ शकत नाही का? कारण त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये खूप भौतिक इच्छा असतात. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. मग अशी लोक काय करतात? मग ते इतर देव देवतांची पूजा करतात. हे सुद्धा चांगलं आहे, काय वाईट नाहीये. म्हणजे ते जाणतात की जो कोणीतरी एक कंट्रोलर आहे, मला सर्व जर हवं असेल तर मला अमक्या अमक्या देव देवतांची आराधना केली पाहिजे. हे चांगलं आहे. आणि हे आपण पुढे शिकू, ही लोक सत्वगुणामध्ये असतात, ते देव देवतांची पूजा करतात. आता पण आपल्याला तिकडे थांबायचं नाहीये. ते एक श्रीमंत माणूस असेल आणि गरीब माणसाला जर त्यांनी विचारलं तुला काय हवंय, आणि तो गरीब माणूस म्हणाला मला एक सिनेमा बघायचा आणि मला पॉपकॉर्न खायचंय, पण तो जो श्रीमंत माणूस आहे तो म्हणेल नाही आणि काहीतरी माग, काय मी तुला आणि काय देऊ? मग तो म्हणेल आणि मला कोको कोला पाहिजे. पण खरं त्या श्रीमंत माणसाला त्याला एक चेक द्यायचा, खूप पैसे द्यायचे, इतके पैसे की त्याला परत पैशाची त्या जन्मासाठी आवश्यकता पडणार नाही, असं त्याला काहीतरी द्यायचंय. पण आपण आपलं मागणं कसं असतं? त्या गरीबासारखं असतं की आपण तिकडेच थांबतो. आपण मोठा विचार करत नाही की मला हे जन्म मृत्यूच नकोय. हा विचारच आपल्या मनामध्ये येत नाही. आणि समजा जर आपण शंकराकडे जातो, दुर्गा देवीकडे जातो, जेव्हा आपण जातो तेव्हा कृष्णच आपली श्रद्धा त्या देवतेमध्ये दृढ करतो. आणि इकडे एक्झॅक्टली हे जे आहे ना, आता देवदेवतांची पूजा, या वेळेला बरेच लोक क्लास सोडून जातात, डेमिगॉड वर्शिप. पण इकडे हे जे काय सांगितलेलं आहे ना, हे लक्षात ठेवा की हे कृष्णाने सांगितलंय की ज्यांचे ज्ञान भौतिक कामाने हिरावलेले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात, आणि मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित असतो. आणि कृष्णच ती जी श्रद्धा त्या देवतेमध्ये, तोच आपली श्रद्धा दृढ करतो. आणि मग इकडे त्यांनी दिलेलं आहे की लोक देवदेवतांची पूजा करतात आणि त्यांना इच्छित जे काय त्यांनी मागितलेलं आहे ते जरी त्यांनी प्राप्त केलं तर इनडायरेक्टली कृष्णानेच ते सँक्शन केलेलं आहे, म्हणून ते देव देवता देतात. मग अल्पबुद्धी लोक म्हणजे मेन ऑफ स्मॉल इंटेलिजन्स असं म्हटलेलं आहे की जे देव देवतांची पूजा करतात, कृष्णाने त्यांना अल्पबुद्धी म्हटलेलं आहे. का म्हटलेलं आहे? कारण तो जो मी आता तुम्हाला सांगितलं गरीब माणूस, तो श्रीमंत माणूस त्याला पैसे द्यायला तयार आहे की त्याला पैशाची जरा सुद्धा चिंता भासणार नाही जन्मभर. पण तो काय मागतोय? पॉपकॉर्न, कोको कोला इतकंच मागतोय. तर हा आपला प्रॉब्लेम आहे की आपण जे काय मागतोय ते टेम्पररी मागतोय, आणि देव देवता देऊ पण काय शकतात? टेम्पररी कुठलीही गोष्ट देऊ शकतात, पण जन्म मृत्यू या चक्रातून ते आपल्याला मुक्त करू शकत नाही. पण आपण जेव्हा कृष्णाची आराधना करतो, कृष्णाची भक्ती करतो, तेव्हा अखेर आपण कृष्णाकडेच जातो. इतर देवदेवतांची पूजा केल्यावर आपण त्यांच्या लोकात जातो, पण ते देखील आपल्याला परत पृथ्वीवर यावं लागतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांना अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य रूप स्वरूप जाणू शकत नाही.
म्हणजे काय वाटतं इकडे कृष्णाला? कृष्ण आपल्याला काय सांगतो की अल्पबुद्धी लोकांना काय वाटतं की मी निराकार आहे, फॉर्मलेस आहे आणि मी आता व्यक्तिमत्व धारण केलंय. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतोय की मी निराकार नाहीये, मी सुद्धा एक व्यक्ती आहे, पण माझं शरीर दिव्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाही. हे अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान, भूतकाळात घडलेले सर्व काही घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो की जे मूढ आणि अज्ञानी लोक आहेत, म्हणजे जे अभक्त आहेत, जे कृष्णाला मानत नाही, त्यांना मी कधीही प्रकट होत नाही. कृष्णाने सांगितलंय ना 4थ्या अध्यायात, यथा माम प्रपद्यन्ते, म्हणजे तुम्ही जशी ज्या भावनेने मला शरण याल त्याचप्रमाणे मी सुद्धा रेसिप्रोकेट करीन. तोच माझा परस्पर भाव असेल. मग तुम्ही भक्ती केली की मी तुमचं रक्षण करीन, मित्र म्हणून मी तुमच्या समोर येईल. पण जे कृष्णाला मानतच नाहीयेत त्यांना कृष्ण नेहमी अप्रकट राहील, तो त्यांच्या समोर कधीच येणार नाही. आणि कृष्ण सांगतोय की मला सर्व काही माहिती आहे, म्हणजे मी तुमचा निर्माता आहे, मला तुमच्याबद्दल पूर्ण ज्ञान आहे की भूतकाळात काय घडलेलं होतं, भविष्य काळात काय घडणार आहे हे मी पूर्ण जाणून आहे. पण मी तुमचा सर्वांचा निर्माता असल्यामुळे मला कोणी जाणू शकत नाही. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोह निर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रतः. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्याची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहे, ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. तर आता इकडे दिलेलं आहे, क्वालिफिकेशन दिलेलं आहे की आपल्याला कृष्णाची भक्ती जर करायची असेल तर ती इतकी सोपी नाहीये बरं का. काहीतरी आपल्याला गेल्या जन्माचं या जन्मामध्ये आपण काहीतरी पुण्यकाम केलेलं असतं ज्याच्यामुळे आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. तर ते काय केलेलं आहे आपण इकडे लिहिलेलं आहे, या जन्मी पूर्वजन्मी आपण पुण्यकाम केलेलं आहे आणि पाप कर्मे आपली पूर्ण नष्ट झालेली आहेत आणि आपण भ्रमातून मुक्त झाले आहोत. जेव्हा आपण असे होतो तेव्हा आपण दृढ निष्ठेने कृष्णाची सेवा करू शकतो. म्हणजे आपण म्हणू शकतो की आपण काहीतरी पुण्य कर्म केलेलं आहे म्हणून आज आपण इकडे येऊन भगवद्गीता ऐकू शकतो. आता एकच आहे, ही छान गोष्ट आहे, नारद मुनींची गोष्ट आहे की एकदा नारद मुनी एका जंगलातून चालले होते. तेव्हा एक मृगारी होता, तो शिकार करत होता. आणि कसा शिकार करत होता, तो प्राण्यांना अर्धवट मारत होता आणि असंच मरायला सोडत होता आणि त्या प्राण्यांना खूप यातना होत होती. तर त्या नारद मुनींनी त्या मृगारीला विचारलं की तू असं का करतोयस, असं प्राण्यांना का मारतोयस. तर मृगारीने सांगितलं म्हणजे काय, हा माझा धंदा आहे की मी प्राण्यांना मारतो, त्यांची चामडी विकतो, त्यांची हाडं पण विकतो आणि मला पैसे मिळतात. तर हे जे
बघितल्यावर नारद मुनींना खूप वाईट वाटलं. त्या मृगारीनी त्याला सांगितलं की तुम्ही तर मुनी आहात, मग मी तुम्हाला एक हरणाची चामडी देऊ का? मग नारद मुनी त्याला म्हणाले, हे बघ, तू पूर्ण हा जो तुझा धंदा आहे ना, हा पूर्ण बंद कर. मग मृगारी म्हणाला, काय, माझ्या वडिलांनी, आजोबांनी, सर्वांनीच हा धंदा केलाय, हा माझ्या फॅमिलीमध्ये आहे. मग नारद मुनी म्हणाले की पशूंना मारणं म्हणजे पाप आहे, आणि तू हे अर्धवट जे मारतोयस ना त्यांना, आणि मोठा पाप कर्म झाला. मग मृगारीने सांगितलं, माझ्या वडिलांनी मला हे असंच ट्रेनिंग दिलेलं आहे म्हणून मी करतो. मग हे बोलल्यावर नारद मुनीला लक्षात आलं की त्याचं जे उत्तर होतं ना, त्याच्यामध्ये पूर्ण असा एक सरळ भाव होता, एक इनोसन्स होता की माझ्या वडिलांनी मला हे शिकवलंय म्हणून मी हे करतो. आणि मग त्यांनी सांगितलं की मी तुला सांगतो की तू हे बंद कर, प्राण्यांना मारणं तू बंद करशील का? मृगारी म्हणाला, मग माझ्या खाण्यापिण्याची सोय काय कोण करणार? मग नारद मुनींनी सांगितलं, हे बघ, तुझ्या खाण्यापिण्याची सोय कृष्ण करेल जर तू माझं ऐकलंस तर. मग त्यांनी सांगितलं, ठीक आहे, मी ऐकतो. आणि नारद मुनींनी त्याला सांगितलं की तू आता घरी जा आणि स्वच्छ आंघोळ कर, चांगले कपडे घाल, आणि तू आणि तुझी बायको नदी काठी या आणि तिकडे छोट्याशा घरामध्ये राहा, आणि रोज सूर्योदय टू सूर्यास्त हरे कृष्ण महामंत्राचा जप करा, आणि घराच्या समोर मात्र तुळशीचं वृंदावन असू दे एक. तर त्यांनी तसं केलं. घरी गेला, त्यांनी सांगितलं त्याच्या बायकोला, आता आपण जायचंय, चल लगेच. आणि ते दोघही नवरा बायको आले, नदीच्या काठी एका कुटीरामध्ये राहिले आणि हरे कृष्ण महामंत्राचा जप करू लागले. आणि मग हळूहळू ही बातमी सगळीकडे पसरत गेली की मृगारी आता कृष्णाचा भक्त झालाय. मग लोक सहज जाताना म्हणायची, चला आपण मृगारीला भेटून येऊया. आणि कोणी दूध घेऊन जायचं, कोणी केळी फळं घेऊन जायचे. मग हळूहळू खूप लोक यायला लागली. काही जण धान्य आणायला लागले, तांदूळ, डाळ, भाजी असं खूपच आणायला लागले. एक दिवस त्यांची बायको म्हणाली, बापरे, केवढं सामान आणलंय आज, इतकं सामान काय करायचं? जर वापरलं नाही तर ते दूध वगैरे सगळं नासून जाईल, म्हणून काय आता मी काय करू? मग त्या मृगारीने सांगितलं, एक काम कर, तू सर्व लोकांना गावात जाऊन सांग की आज तुम्ही माझ्या घरी या, आज भंडारा आहे, तुम्ही माझ्या घरी जेवायला या. मग असं करून त्यांनी सर्व गावाला जेवायला वाढलं. आता मात्र त्याच्याकडे इतकं अन्न शिजत होतं की गावातले सगळे लोक तिकडे जेवायला यायचे. एक दिवस काही वर्षांनी नारद मुनी असेच आणि एका ऋषी बरोबर तिकडनं चालले होते, आणि त्यांच्या लक्षात आलं की इकडे मृगारी राहतोय. तर ते म्हणाले, चला आता मी माझ्या शिष्याला भेटायला जातो. आणि ते त्याला भेटायला गेले, आणि तिकडनं लांबून मृगारीने बघितलं की नारद मुनी आले. अरे वा, माझे गुरु आले, चला चला त्यांना भेटायला जाऊया, म्हणून तो गेला. पण आता तो कसा जात होता? लंगडत लंगडत जात होता एका पायावर. आणि मग नारद मुनी जेव्हा जवळ त्याच्या आले तेव्हा त्यांनी एक पांढरी चादर खाली घातली आणि त्यांना साष्टांग नमस्कार केला. मग नारद मुनींनी त्यांना विचारलं की तू असा का करतोयस? तुझ्या पायाला काय झालंय? लंगडतोयस का? मग तो म्हणाला की खाली जमिनीवर खूप मुंग्या आहेत आणि तू ही चादर का घातलीस? तर तुम्हाला नमस्कार करताना त्या मुंग्या चिरडून मरतील म्हणून मी लंगडी टाकत आलो आणि म्हणून ही चादर टाकली. म्हणजे जो प्राण्यांना
अर्ध मारून ठेवत होता, आता मुंगीला सुद्धा मारत नाहीये. तर जेव्हा आपण एका शुद्ध भक्ताचं ऐकतो तेव्हा आपलं सुद्धा इतकं कल्याण होतं. म्हणजे लवमात्र साधू संग सर्व सिद्धी होय. म्हणजे जरा अगदी लवमात्रा पुरते आपण एका शुद्ध भक्ताला जर भेटलो किंवा त्याचा संग मिळाला तर आपल्या पूर्ण जन्माचं कल्याण होतं. तर आता मला वाटतं एखादा श्लोक आहे हा मग आपला झाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. पूर्णपणे मतपरायण झालेले, जो मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवताचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समय सुद्धा मला जाणू शकतात. म्हणजे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की तुम्ही पूर्ण मला शरण या, तुम्ही पूर्ण मला शरण या. असं झाल्यावर मृत्यू समय सुद्धा तुम्ही माझंच स्मरण कराल. हे आता 8व्या अध्यायामध्ये परत कृष्णाने सांगितलंय की जो अंतकाळी माझं स्मरण करतो तो माझ्याकडेच येतो. म्हणजे इकडे कृष्ण सांगतोय की तुम्ही मला शरण या म्हणून. तर आता आपण काय बघितलंय की कृष्णाने त्याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली आहे की आपण कृष्णाला कुठे कुठे बघू शकतो. कृष्णाच्या शक्तीचं ज्ञान दिलेलं आहे. मग कृष्णाला कसं शरण जायचं हे आहे. मग देव पूजा, देव देवता पूजा याबद्दल कृष्णाने सांगितलंय की जे अल्पबुद्धीचे लोक आहेत ते देव देवतांची पूजा करतात. आणि मग कृष्ण आपल्याला काय सांगतोय, भ्रमातून भक्तीकडे तुम्ही भ्रमित राहू नका. तुमचं ज्ञान जे आहे ती माया हिरावून घेऊन जाईल. अशी लोक माझ्याकडे कधीच येऊ शकत नाही. मग त्यांनी 4 माणसं जी त्याच्याकडे कधीही शरण जात नाही यांच्याबद्दल सांगितलं. 4 भक्तांबद्दल सांगितलंय जे त्याला शरण जातात. आणि कुठला भक्त कृष्णाला खूप आवडतो हे पण त्यांनी सांगितलंय. जो ज्ञानामध्ये स्थित आहे, कारण तो कृष्णाला कधीच सोडत नाही. तर आजचा आपला अध्याय झालाय. आता तुमचे काय प्रश्न आहेत मी घेते. पहिल्यांदा मी जरा रेकॉर्डिंग बंद करते.